आग्रा येथील लाल किल्ल्याच्या धर्तीवर लाईट आणि साऊंड तसेच शॉर्ट फिल्मद्वारे औरंगाबादमधील ऐतिहासिक देवगिरी किल्ल्याच्या इतिहासाची माहिती करून देता येईल का, यासाठी पुढाकार घेतला जाणार आहे असा विश्वास वैधानिक विकास महामंडळ अध्यक्ष भागवत कराड यांनी व्यक्त केलाय. ऐतिहासिक देवगिरी किल्ल्याला वैज्ञानिक विकास महामंडळ अध्यक्ष भागवत कराड यांनी भेट देत किल्ल्याची पाहणी केली आहे. तसेच या परिसरात विकास कामांबाबत रेखी करत परिसर पर्यटनाच्या दृष्टीने आग्रा येथील लाल किल्ल्याच्या धर्तीवर लाईट आणि साऊंड तसेच शॉर्ट फिल्मद्वारे औरंगाबाद मधील ऐतिहासिक देवगिरी किल्ल्याच्या इतिहासाची माहिती करून देता येईल का, यासाठी वैज्ञानिक विकास महामंडळ स्तरावर प्रयत्न करता येऊ शकतील का असा विचार करण्यात आलाय. तसेच देवगिरी किल्ल्या व्यतिरिक्त इतर ऐतिहासिक वास्तूंच्या दुरुस्तीबाबतही प्रयत्न केले जातील असे आश्वासन दिले. यावेळी प्रादेशिक पर्यटन विभाग व्यवस्थापक विजय जाधव, संशोधन सहाय्यक मराठवाडा विकास महामंडळ NS साबळे, संतोष राणे आदींची उपस्थिती होती. माझ्या माध्यमातून आमच्या मराठवाडा विकास मंडळामध्ये टुरिझम वाढवावे म्हणून बैठक घेण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्यानं श्री जाधव साहेब तसेच आर्कियोलॉजी डिपार्टमेंटचे हेड आणि पदाधिकारी होते. आज आम्ही दौलताबाद किल्ल्याची पाहणी केली. त्यामध्ये तीन गोष्टी प्रामुख्यानं करण्याचं ठरवलं आहे. यामध्ये किल्ल्याला लाईटिंग करून साऊंड आणि लाईट शो करणे, दुसरी या ठिकाणी रोपवे करता येईल का त्याची पाहणी करणे, आणि तिसरं किल्ल्याची डागडुजी करणे. यामध्ये प्रामुख्यानं संभाजीनगरचा टुरिझम वाढावा हा आमचा हेतू आहे. हे करण्यासाठी MTDCचे माननीय मंत्री महोदय, महाराष्ट्र टुरिझमचे जयकुमार जिरावल यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे. साधारण 4 ते 5 कोटी रुपयाचा खर्च आहे आणि तो खर्च या सरकारने देण्याचं कबूल केलेलं आहे. आर्कियोलॉजी डिपार्टमेंटची आम्ही NOC घेणार आणि MTDC मार्फत आणि मराठवाडा डेव्हलपमेंट बोर्डच्या मार्फत हे कामे करणार. त्यासाठी लोक येतात, समोरून जातात पण ते बघायला थांबत नाही. हां, म्हणून येलोडला जातात लोक. येलोडला पाहण्यासारखं केलं आहे पण दौलताबाद किल्ल्याला जात नाहीत, थांबत नाहीत, म्हणून हा प्रयत्न आहे. याच्यामुळं टुरिझमचं अट्रॅक्शन वाढेल, नंबर एक. नंबर दोन, या ठिकाणच्या लोकांना रोजगार मिळेल. आणि नंबर तीन, जसं वेरूळ अजिंठा बघायला लोक येतात तसं दौलताबाद किल्ल्याचं नाव होईल. ओके, म्हणून आमचा हा प्रयत्न आहे. आणि मला खात्री आहे की मी मराठवाडा विकास मंडळाचा अध्यक्ष म्हणून आमचे जाधव साहेब, नंतर आमचे संजय भाऊ खंबायते, हे सर्व आणि आमचे इंगळे, आणि आम्हाला खात्री आहे की जयकुमार रावलशी आमचं बोलणं झालं आहे. त्यांनी सांगितलं की जो काही निधी लागेल तो आम्ही देणार आहोत. हां, 4-5 कोटीचा अंदाजे खर्च आहे, तो याच सगळ्या संकल्पात यावा असा आमचा प्रयत्न आहे. ते झालं तर लगेच काम चालू होईल. पुढच्या 1-6 महिन्यामध्ये लागेल, 6 महिने 1 वर्षात ते होऊन जातो.